नमस्कार मंडळी, आज आपण आलो आहोत ब्रिटानिया पार्कला. समोर जसा चालू होतो तसं कॅनडामधले रहिवासी बीचेस, तलावांकाठी वगैरे यायला लागतात. विश्वास ठेवा अगर नका ठेवू, ही आहे ऑटोवा नदी. पण लाटा वगैरे लिटरली समुद्रासारख्याच आहेत. Yes. Oh God. बीच आणि त्याच्या बाजूला गार्डन, एक पार्क. एकदम छान जागा वाटते मला तर. शांत आहे, निवांत आहे, काही गर्दी नाही, काही गोंधळ नाही. ओ कॅनडा गीज. हे आहेत कॅनडा गीज किंवा कॅनडा गूज, एक वचनी म्हणायला गेलं तर. फार निडर असतात. तुम्ही त्यांच्या जवळ जरी गेलात तरी त्यांना घाम फुटत नाही. पण ते जर तुमच्या मागे लागलं तर तुमचा घाम काढल्याशिवाय राहणार नाही. आपण आता बीचवर आलेलो आहोत, ब्रिटानिया बीच. आणि इथे बघा लोक काय करतायत. समर ऍक्टिव्हिटीज सुरू झालेल्या आहेत आणि लोक एन्जॉय करतायत फुल सन. अगदी तुम्ही कालच बघितलं असतं तर स्नो होत होता आणि चांगला बऱ्यापैकी स्नो झाला. आणि आज सनी सनी मॉर्निंग.
at him. आणि बरेचसे सर्फर्स इथे जमा झालेले आहेत. Again. Yes. पूर्वी आपण ह्या रस्त्यावर चालत होतो आणि आता बघा आपण कुठे आहोत. तिन्ही बाजूला पाणी, ऑलमोस्ट चारी बाजूंना पाणी. तो तिकडे दिसतोय ब्रिटानिया बीच. सगळे झाडं जे तुम्ही बघत आहात, समर चालू झालाय आता. काही दिवसातच 2 ते 3 आठवड्यामध्ये पूर्ण हिरवेगार होणार आहेत. आता निष्पर्ण दिसत आहेत ना. जस्ट वेट अँड वॉच गाईज. स्टे ट्यून्ड.